नमस्कार मंडळी. आषाढ आणि श्रावण म्हटला की उपवासांची रेलचेल आणि चविष्ट खाण्याच्या अनेक संधी. उपवासाचा रस्सा बनवता बनवता सुचलेला हा नवीन पदार्थ वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावा. उपवासाचा व्हेजिटेबल कुर्मा. चवीने खाणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांचं कुक इट इझी मराठीवर मनापासून स्वागत. तर व्हेजिटेबल कुर्मा उपवासासाठी बनवण्यासाठी आपल्याला लागेल 2 चमचे तूप, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा वेलची पूड, 2 लवंगा, 1 चमचा जिरे, 10 काजू, 1 इंच आल्याच्या मी बारीक सळ्या कापून घेतल्या आहेत, त्यांना जुलियन्स म्हणतात, 1 चमचा लिंबाचा रस. भाज्यांमध्ये मी लाल भोपळा, सिमला मिरची, रताळं, बटाटे आणि पनीर असं सगळं 1/3 कप प्रत्येकी घेतलेलं आहे. याची ग्रेव्ही आपण नारळाची बनवणार आहोत, त्यामुळे अर्धा कप नारळ आणि पाव कप कोथिंबीर. वेगवेगळ्या खाद्य संस्कृतींमधले पारंपरिक आणि रुचकर पदार्थ तुमच्या किचनपर्यंत पोहोचवणारा कुक इट इझी मराठी चॅनल. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. एका जाड तळाच्या कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलं. ही मंद आचेवर ठेवली आहे. याच्यामध्ये 1 लवंग घातली. लवंग थोडीशी तळली गेली की मग त्यामध्ये 1 चमचा आपण जिरे घेतलेले, त्यातले अर्धे म्हणजे अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे थोडेसे तळले गेले की मग त्यामध्ये आपण कापून ठेवलेल्या आल्याच्या सळ्यांपैकी अर्ध्या घालायच्या आणि आच मंद असतानाच यामध्ये लाल भोपळा, रताळं आणि बटाट्याच्या फोडी घालायच्या. या भाज्या सगळ्याच असल्या पाहिजेत असं काही नाही, किंवा यापेक्षा दुसऱ्याही कुठल्या तुम्हाला उपवासाला चालणाऱ्या भाज्या असतील तर त्याही तुम्ही घातल्यात तरी चालेल. आता यामध्ये 1 कप पाणी घालून आपल्याला हे झाकून शिजवायचं आहे. तर झाकायच्या आधी मी यामध्ये आपण जी वेलची पूड घेतली त्यातली अर्धी म्हणजे पाव चमचाच वेलची पूड घालते आहे. आता भाज्या 80% शिजेपर्यंत आपल्याला हे झाकून शिजवायचं आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत या भाज्या तशा शिजतील, पण आपल्याला अगदी गाळही शिजायला नकोय. तोपर्यंत आपण कुर्म्याच्या ग्रेव्हीची तयारी करूया. मिक्सरमध्ये मी अर्धा कप नारळ, 10 काजू, उरलेलं अर्धा इंच आलं, अर्धा चमचा उरलेले जिरे, त्यानंतर पाव चमचा वेलची पूड, 1 चमचा तिखट आणि 1 लवंग असं घातलं आणि लागेल तेवढं पाणी घालून ह्याची चांगली पेस्ट करून घेतली. साधारण 5 ते 7 मिनिटात पाणी बऱ्यापैकी आटून भाज्या जवळपास शिजत आलेल्या आहेत. चमच्याने दाबून आपण भाज्या शिजल्यात की नाही बघूया. आता यामध्ये आपण वाटलेला मसाला घालूया. आणि 1 कप पाणी घालून हे सारखं करून घेऊ. एकदा नारळाचा वाटलेला मसाला घातला की आपल्याला हे खूप वेळ शिजवायचं नाहीये. पाणी घातल्यावर गॅस मीडियमवर ठेवायचा. आता हे झाकून 1 मिनिटभर मी याला उकळी आणून घेतली. त्यानंतर त्यामध्ये पनीरचे तुकडे आणि सिमला मिरची घातली. पनीरच्या आतपर्यंत ग्रेव्ही मुरण्यासाठी पुन्हा आपण झाकून 2 मिनिटं याला वाफ आणूया, म्हणजे सिमला मिरची पण थोडीशी मऊ होईल आणि पनीरला आतपर्यंत फ्लेवर येईल. यामध्ये नारळ असल्यामुळे गॅस बंद करून मगच त्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ घालायचं, म्हणजे मग नारळाचं जे दूध बनलेलं असेल ते फाटणार नाही. आणि शेवटी यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आपला मस्त चमचमीत उपवासाचा व्हेजिटेबल कुर्मा तयार झाला. हा वरीच्या तांदूळांबरोबर, डोस्याबरोबर किंवा वरीच्या पुलावाबरोबर अतिशय छान लागतो. आणि असं चवीचं खाण्यासाठी
उपास असलाच पाहिजे असं काही नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही रेसिपी करून बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया मात्र नक्की कळवा.